Hello, my dear friends. I'm Professor DHANAJI Arya. Welcome all of you on my YouTube channel. Dear friends, as you know, we already discussed about all the model auxiliaries. हो, आपण सर्वच्या सर्व मॉडेल ऑक्झिलरीजवर आपण ऑलरेडी डिस्कस केलंय. पण काही जे कन्फ्युजिंग स्ट्रक्चर्स आहेत, म्हणजेच कसे, फॉर एक्झाम्पल कुड हा मॉडेल ऑक्झिलरी ऑलरेडी आपण डिस्कस केला, पण त्याचे सिंपल युजेस काय आहेत आणि स्ट्रक्चर्स काय आहेत हे आपण डिस्कस केलं. पण त्याचे जे कन्फ्युजिंग स्ट्रक्चर्स आहेत, फॉर एक्झाम्पल कॅन बी यूज का आपण वापरू शकतो कुड बी, कुड हॅव बीन, कुड बी और वर्ब्स ing, कुड हॅव बीन अँड वर्ब्स थर्ड फॉर्म. अशा पद्धतीने या कुडचा आपण जर उपयोग करत असू तर त्याचा नेमका काय अर्थ होतो. येस माय डिअर फ्रेंड्स, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर एक गोष्ट मात्र नक्की आहे, या व्हिडिओला आपल्याला शेवटपर्यंत पाहावं लागेल. आणि मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा जर कंटेंट तुम्हाला आवडत असेल, डोंट फॉरगेट टू लाईक ऑल्सो. अँड येस, if you think that it is useful for your friends, don't forget to share this video also. Yes, my dear friends, so shall we start? Yes, let's begin. So when we discuss about this could, first of all we have to understand what is the meaning of could and what exactly could is. नेमका could काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. जेव्हा आपण कुड बद्दल डिस्कस करतोय तर नक्की एक गोष्ट आपल्याला माहितीये, कुड हा कॅनचा पास्ट आहे. येथे लक्षात, कुड हा कॅनचा पास्ट आहे. तर हो, तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया नेमका कॅनचा अर्थ काय आहे. कॅनचा अर्थ आपण शकणे असा घेतो. एखाद्या क्रियेसोबत जर आपण कॅन वापरला, फॉर एक्झाम्पल आय कॅन स्पीक इंग्लिश, मी इंग्रजी बोलू शकतो. व्हॉट इज दिस? दिस इज अ प्रेझेंट एबिलिटी. ही प्रेझेंट एबिलिटी आहे मित्रांनो. पण याच कॅनचा जर आपल्याला पास्ट मध्ये उपयोग करायचा असेल तर तो मात्र तिथे कुड होतो. आणि तो कुड म्हणजेच काय, तर तो आहे पास्ट एबिलिटी, म्हणजेच करू शकलो. फॉर एक्झाम्पल आय कॅन यूज कुड प्लस वर्ब्स फर्स्ट फॉर्म मी वापरू शकतोय आणि म्हणू शकतो आय कुड स्पीक इंग्लिश इन yesterday's program. I could speak English in yesterday's program. मी कालच्या प्रोग्राम मध्ये इंग्रजी बोलू शकलो. म्हणजे इथे बोलतोय आपण काय, पास्टची क्रिया सांगतोय आणि तिथली म्हणजे त्या ठिकाणची पास्ट एबिलिटी बोलतोय. म्हणजे काल मी करू शकलो, पास्ट मध्ये एका विशिष्ट वेळेला मी काहीतरी करू शकलो असं म्हणण्यासाठी कुड प्लस क्रियापदाचा आपण फर्स्ट फॉर्म घेतोय. पण हेच जर कुड आपण हॅव सोबत वापरला आणि आपल्याला जर कुड हॅव वापरायचा असेल तर नेमका त्याचा अर्थ काय होतो, तर हे समजून घेण्याआधी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. सर्वप्रथम आपल्याला हॅव समजून घ्यावा लागेल मित्रांनो. तर हॅवचा अर्थ काय, असणे, मालकीचं असणे, पझेशन. पण त्याच्या मागे कुड आहे. तर हे जे जेव्हा कुड लावूया तर तेव्हा आपण म्हणतोय ही क्रिया म्हणजेच पझेशन पास्ट मध्ये चाललंय. पण पास्ट मध्ये जात असताना सुद्धा ही जी आहे, जे काही पझेशन आहे ते आपल्याकडे नव्हतंच, पण आपण या ठिकाणी व्यक्त करतोय माझ्याकडे असू शकलं असतं, असू शकलं असतं. जेव्हा मी कुड हॅव म्हणेन त्याचा अर्थ असा होईल ते माझ्याकडे त्याच्याकडे असू शकलं असतं. मग जेव्हा आपण उदाहरण घेऊया तेव्हा आपल्याला समजेल, आय कुड हॅव लॉट ऑफ मनी. आय कुड हॅव लॉट ऑफ मनी. माझ्याकडे खूप सारे पैसे असू शकले असते. पण अर्थात ते पैसे आता माझ्याकडे नाही आहेत. राईट? म्हणजेच पास्ट मध्ये ते माझ्याकडे असू शकलं असतं पण ते नाहीये. म्हणजे एखादी क्रिया किंवा एखादं पझेशन पास्ट मध्ये असू शकलं असतं पण ते आता अर्थात नाहीये असं बोलण्यासाठी आपण कुड आणि हॅवचा उपयोग पझेशन व्यक्त करण्यासाठी करतोय. अजून एखादं आपण एक्झाम्पल घेऊया. आय कुड हॅव गुड मार्क्स इफ आय स्टडीड.
म्हणजे जर मी अभ्यास केला असता तर मला खूप चांगले मार्क्स पडले असते किंवा मला चांगले मार्क्स असते, पण अर्थातच मला ते चांगले मार्क्स नाही आहेत. आय कुड हॅव बिझी डे येस्टरडे. कालचा दिवस माझा बिझी असला असता पण तो नव्हता. असं बोलण्यासाठी आपण कुड आणि हॅवचा उपयोग म्हणजे जे काही पोझिशन हायपोथेटिकल आपण या ठिकाणी विचार करतोय, जे पोझिशन पास्ट मध्ये असू शकलं असतं पण ते ऑफकोर्स आत्ता नाहीये, हे असं बोलण्यासाठी आपण कुड हॅवचा विचार करतोय. याच नंतर याच कुड हॅव सोबत आपण क्रियापदाचं तिसरं रूप वापरतोय. जसं प्रेझेंट परफेक्ट मध्ये हॅव हॅज किंवा पास्ट परफेक्ट मध्ये हॅड आणि त्याच्या समोर जेव्हा आपण क्रियापदाचं तिसरं रूप वापरतोय त्याचा अर्थ लेले आहे किंवा लेले होतं असं बोलण्यासाठी करतोय. इथे सुद्धा कुड सोबत हॅव आलाय आणि मग त्याच्या समोर क्रिया वापरायची आहे, दॅट टू आपल्याला तिसरं रूप वापरायचंय. तर इथे आपण असं म्हणू शकतो ती क्रिया मी करू शकलो असतो, करू शकलो असतो. म्हणजेच ही कसली सिच्युएशन आहे, हायपोथेटिकल. म्हणजे ऍक्च्युअली ते पास्ट मध्ये दॅट ऍक्शन डिडंट हॅपन, ती क्रिया नाही झाली, दॅट ऍक्शन कुड नॉट हॅपन, ती नाही घडू शकली, पण त्याच्यावर आत्ता आपण फक्त बोलतोय, त्याच्यावर आपण गप्पा मारतोय किंवा आपण पश्चाताप करतोय, रिपेंटन्स देतोय किंवा काही गोष्टी पास्ट मधल्या मिस करतोय आणि म्हणतोय ते माझ्याकडे असू शकलं असतं, मी ते करू शकलो असतो. जी कोणती क्रिया आपण करू शकलो असतो असं आपल्याला म्हणायचं असेल तर ती क्रिया आपण कुड हॅव प्लस त्याचं तिसरं रूप आपण ठेवणार आहे. फॉर एक्झाम्पल, आय कुड हॅव रीच्ड देअर इन टाइम. आय कुड हॅव रीच्ड देअर इन टाइम. मी तिथे वेळेत पोहोचू शकलो असतो, पण पोहोचलोय का, नाही, पोहोचलो नाहीये. म्हणूनच आता आपण तिथे त्या गोष्टीवर चर्चा करतोय, कोणाला तरी आपण सांगतोय, कोणाला तरी व्यक्त करतोय, अरे बाबा हे असं केलं असतं, मी थोडंसं घरातून लवकर निघालो असतो तर मी नक्की तेथे वेळेत पोहोचू शकलो असतो, पण मी घरातून लवकर नाही निघालो, काहीतरी डिस्टर्ब झाला आणि मी वेळेत पोहोचलो नाहीये. म्हणजे ज्या काही ऍक्शन्स आपण आत्ता रिपेंट म्हणजे पश्चातापामुळे आत्ता आपण बोलतोय किंवा तो पश्चाताप करतोय, अशा ऍक्शन्स बोलण्यासाठी आपण कुड हॅव प्लस क्रियापदाचं तिसरं रूप घेतोय. आय कुड हॅव अचीव्ड माय टार्गेट लास्ट मंथ. मी मागच्या महिन्यामध्ये मी माझं टार्गेट अचीव करू शकलो असतो, बट व्हॉट वॉज देअर वॉज अ लॉकडाऊन, सो आय कुड नॉट अचीव माय टार्गेट. मी माझं टार्गेट अचीव नाही करू शकलो, पण मी ते नक्की करू शकलो असतो. म्हणजे या घटनेवर कोणत्या तरी एका सिच्युएशनचा परिणाम आहे आणि त्या परिणामामुळे ती क्रिया आपण करू शकलो नाहीये, पण आपण म्हणतोय ती जर घटना नसती तर ती क्रिया मी करू शकलो असतो असं बोलण्यासाठी कुड हॅव आणि मग त्याच्या समोर आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेतो मित्रांनो. आणि त्यानंतर जेव्हा आपण त्या कुड सोबत बीचा वापर करूया, जेव्हा आपण कुडबीचा वापर करूया, जेव्हा कुडबी आपल्याला वापरायचा असेल तेथे सर्वप्रथम आपल्याला समजून घ्यावं लागेल नेमका बीचा अर्थ काय आहे. बी म्हणजे असणे, आणि जेव्हा जेव्हा असणे याबद्दल आपण बोलतोय, आपल्या प्रेझेन्स बद्दल बोलतोय किंवा कुठल्या घटनेच्या प्रेझेन्स बद्दल बोलतोय, असणे असं बोलायचं असेल आणि ते असणं असू शकलो असतो. बघा ना, असू शकलो असतो. पास्ट मध्ये मी असू शकलो असतो पण मी नाहीये आज. परत हायपोथेटिकल सिच्युएशन आहे, हायपोथेटिकल कंडिशन आहे आणि अशा पद्धतीने मी ते असू शकलो असतो, मी तिथे असू शकलो असतो, अशा पद्धतीने आत्ता आपण बोलतोय. फॉर एक्झाम्पल, कुड बी मीन्स असू शकलो असतो, हे हायपोथेटिकल सिच्युएशन आपण बोलतोय. फॉर एक्झाम्पल, आय कुड बी द टॉपर ऑफ माय क्लास. आय कुड बी द टॉपर ऑफ माय क्लास. मी माझ्या क्लासचा टॉपर असू शकलो असतो, पण काही कारणास्तव मी माझ्या क्लासचा टॉपर नाही राहू शकलो. पण आता आपण रिपेंट करतोय किंवा ती गोष्ट मिस करतोय किंवा व्यक्त करतोय, अरे मी असू शकलो असतो पण मी नाही असू शकलो. आय कुड बी सक्सेसफुल इन कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन्स. मी कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन्स मध्ये सक्सेसफुल असू शकलो असतो.
पण मी सक्सेसफुल नाहीये. जस्ट आय एम शेअरिंग द स्टोरीज नाव. आता फक्त मी स्टोरी शेअर करतोय, याच्यावर गप्पा मारतोय, बस लोकांच्या समोर ठेवतोय. मी असं करू शकलो असतो. मीन्स व्हॉट, दिस इज अ हायपोथेटिकल सिच्युएशन. अस्तित्वात नाहीये पण आपण म्हणतोय असू शकलो असतो. जेव्हा मित्रांनो, जेव्हा हे बी वापरलाय तर तुमच्या एक गोष्ट लक्षात असेल, टू बी चे काही क्रियापद पण आहेत. हे इथे जो बी आहे तो मुख्य क्रियापद म्हणून इथे मी वापरला. बी म्हणजे असणे असं इथे घेतला होता, पण असेच काही टू बी चे क्रियापद आहेत आणि ते टू बी चे क्रियापद तुमच्या लक्षात असतील. दॅट आर एम, इज, आर, अँड, वॉज, वेर, शल बी, विल बी. तशाच पद्धतीने या बीचा आपण उपयोग टू बीच्या क्रियापदासारखा करू शकतोय. आणि या कुडबीच्या समोर जर आपण क्रिया घेतली, लेट मी रिपीट, कुडबीच्या समोर जर आपण क्रिया घेतली तर टू बीच्या क्रियापदांसोबत आपण क्रियापदाला आयएनजी लावतोय. तसंच या ठिकाणी आपण कुडबीच्या समोर क्रियेला आयएनजी आपण लावू शकतोय आणि म्हणू शकतोय मी ती क्रिया करत असू शकलो असतो. म्हणजे करत असलो असतो किंवा करत असू शकलो असतो, पण ते मी आता करत नाही किंवा मी ती केली पण नाहीये. अशा सिच्युएशन मध्ये कुडबी प्लस आपण क्रियापदाला आयएनजी लावतोय. फॉर एक्झाम्पल, आय कुड बी वर्किंग इन दॅट मल्टीनॅशनल कंपनी. मी त्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत असू शकलो असतो, पण नक्कीच मी त्या कंपनीमध्ये काम करत नाहीये मित्रांनो. त्याच पद्धतीने आय कुड बी स्टडीइंग. मी अभ्यास करत असू शकलो असतो, पण तो अभ्यास मी करू शकलो नाही. काही कारणास्तव मी ते करू शकलो नाहीये. इथे सुद्धा ती हायपोथेटिकल सिच्युएशन आहे. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा आपण कुड हॅव आणि त्याच्यासमोर बीन वापरतोय आणि म्हणतोय कुड हॅव बीन, याचा सुद्धा अर्थ असाच आहे, मी असू शकलो असतो. आय कुड हॅव बीन लेट टू द प्रोग्राम. मी प्रोग्रामला लेट असू शकलो असतो, पण मी वेळेवर गेलोय तिकडे, पण मला लेट होऊ शकला असता किंवा असू शकलो असतो. आय कुड हॅव बीन लेट टू द प्रोग्राम. I could have been successful in competitive examinations. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स मध्ये मी सक्सेसफुल असू शकलो असतो जर अजून मी जास्त मेहनत केली असती तर. पण मी जास्त काही मेहनत केली नाहीये किंवा काही कारण होती, पण मी तिथे सक्सेसफुल असू शकलो नाहीये. हीच हायपोथेटिकल सिच्युएशन आता आपण मिस करतोय आणि हे कोणाशी तरी आपण शेअर करतोय. आय कुड हॅव बीन गॉट द मास्टरी और आय कुड हॅव बीन देअर इन टाइम. मी तिथे वेळेत असू शकलो असतो, पण नाही राहू शकलो मी तिकडे वेळेत. तर अशा पद्धतीने कुड हॅव आणि बीन, या ठिकाणी हा जो बीन आहे तो बीन म्हणजे बीचा तिसरा रूप आहे. आणि या ठिकाणी एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, बी आणि बीन या दोघांचाही, कुडबी आणि कुड हॅव बीन या दोघांचाही अर्थ सारखाच होतो. या दोघांच्या अर्थामध्ये काहीही फरक पडत नाहीये. जेव्हा आपण कुड हॅव घेतलाय, एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, जेव्हा आपण हॅव त्यानंतर हॅड आणि त्यांचा आपण म्हणजे प्रेझेंट परफेक्ट, पास्ट परफेक्टचा पॅसिव्हाइज करत असतो, तेव्हा आपण तेथे बीनचा वापर करत असतो. तशाच पद्धतीने जेव्हा आपण कुड हॅव असा या ठिकाणी आपण वापर करतोय मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी आपण त्याच्यासोबत बीनचा वापर करून जो कोणता रिसिव्हर ऑफ द ऍक्शन असेल, ऑब्जेक्ट, त्याला सुरुवातीला घेऊन आपण या ठिकाणी पॅसिव्हाइजचं वाक्य पण करू शकतोय. आणि जेव्हा तुम्ही बघताय कुड हॅव बीन आणि मग क्रियापदाचे या ठिकाणी तिसरं रूप असतं, तर त्या ठिकाणी आपण पॅसिव्हाइज सुद्धा त्याचा तो केलेला असतो. फॉर एक्झाम्पल, ही कुड हॅव बीन टॉट इंग्लिश. त्याला इंग्रजी शिकवली जाऊ शकली असती, पण नाही शिकवली. ही कुड हॅव बीन टॉट इंग्लिश. इट कुड हॅव बीन परचेस्ड बाय मी. ते माझ्याकडनं खरेदी केलं जाऊ शकलं असतं, पण ते मी खरेदी केलं नाही. कुड हॅव बीन आणि क्रियापदाचा तिसरा रूप वापरतोय. याच कुड हॅव बीनच्या समोर मित्रांनो, जर आपल्याला हे वाक्य जसं प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होता आणि तिथे आपण सिन्स आणि फॉरचा वापर करून हॅव बीन, हॅज बीन आणि त्याच्या समोर आपण क्रियापदाला आयएनजी लावला होता, तशाच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा कुड हॅव बीनच्या समोर क्रियापदाला आयएनजी लावून आपण असं म्हणू शकतो, एका ठराविक वेळासाठी, एका विशिष्ट वेळासाठी किंवा एका विशिष्ट वेळेपासून मी काम करत आलेला असू शकलो असतो किंवा मी काम करत आलेला असू शकलो असतो एका ठराविक वेळासाठी.
पहा एक्झाम्पल त्याचं, आय कुड हॅव बीन वर्किंग कंटिन्युअसली फॉर 2 hours. मी 2 तास काम करत आलेला असू शकलो असतो, पण ते झालं नाहीये. इथे मात्र पास्ट मधल्या हायपोथेटिकल सिच्युएशन मधला आपण स्पॅन सांगतोय आणि म्हणतोय कुड हॅव बीन आणि परत क्रियापदाला आयएनजी. जसं प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस आपण बोललाय, तशाच पद्धतीने त्या क्रियेचा स्पॅन पण हायपोथेटिकल सिच्युएशन मधल्या क्रियेचा स्पॅन किंवा ती क्रिया केव्हा सुरू झाली होती हे व्यक्त करण्यासाठी आपण कुड हॅव बीन आणि त्याच्या समोर क्रियापदाला आयएनजी लावून या ठिकाणी त्या स्पॅनवर किंवा त्या एका विशिष्ट सुरू झालेली जी वेळ आहे क्रियेची, त्या सुरू झालेल्या वेळेवर आपण त्या ठिकाणी या ठिकाणी पॉइंट आउट करू शकतोय आणि कुड हॅव बीन आणि आयएनजी वापरू शकतोय. एखादा परत एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतोय, आय कुड हॅव बीन preparing for the competitive examinations continuously for 5 years if I would not have left that there. तिथे जर मी ते सोडलं नसतं तर मी कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन साठी सतत 5 वर्ष प्रिपेअर करत आलेला असू शकलो असतो, पण मी ते मध्येच सोडलं. अशा पद्धतीने कुड हॅव बीनच्या समोर मित्रांनो क्रियापदाला आपण आयएनजी सुद्धा लावू शकतोय. अशाच पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की हे जे आहे कुड बी, त्याच्यानंतर कुड हॅव, देन कुड हॅव बीन, त्यानंतर कुड हॅव बीन प्लस क्रियापदाचं तिसरं रूप, कुड बी प्लस क्रियापदाला आयएनजी आणि कुड हॅव बीन प्लस क्रियापदाला आयएनजी. असे जरी हे वेगवेगळे स्ट्रक्चर्स असले, एकदा जर का हे तुम्ही सर्व काही व्यवस्थित मन लावून ऐकलेलं असेल, माझी खात्री आहे की यामध्ये तुमचं काहीही कन्फ्युजन होणार नाहीये आणि हे सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या असतील. माय डिअर फ्रेंड्स, इफ यू हॅव liked all those things, please like here, and if you think that this is a really important and useful content, share it with your friends, and don't forget to subscribe the channel to have such kind of the content every day on your YouTube, you know that. So thanks a lot for patient listening. Thank you.